कबनूर येथील सामाजिक कार्यकर्ते अजित खुडे यांच्या बैलगाडीनं गावगणना बैलगाडी शर्यती प्रथम क्रमांक पटकावलाय। ग्रामदैवत जंदीसो ब्रांसो उर्सानिमित्त व गुढीपाडव्यानिमित्त घेण्यात आलेल्या गावगणना बैलगाडी शर्यतीत 9 बैलगाडी जोडीने भाग घेतला होता। येथील पंचगंगा मैल खड्ड्याजवळ झालेल्या या गावगणना बैलगाडी शर्यतीत द्वितीय क्रमांक प्रसाद पाटील यांच्या बैलजोडीने, तर तृतीय क्रमांक जगोंडा रावसाहेब पाटील यांच्या बैलजोडीने, चतुर्थ क्रमांक बाळू जमादार यांच्या बैलजोडीने मिळवलाय। मान्यवर उपसरपंच सुधीर लिगाळे, नेते प्रमोद पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुधीर पाटील, डॉक्टर सुरेश शाडके, सुनील इंगोले, प्रमोद सोडगे, विजय पाटील, शिवगोंडा पाटील, रामा हिंगणे, जितेंद्र पाटील यासह हजर होते। गावगणना बैलगाडी शर्यतीत 9 बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या। मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं। मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर।